When my marriage was ungodly because of my behavior, and when I got born again and I got into the Lord, I did not know these functions. But as I was living by the word of God, things began to change. But they changed only up to a certain limit. But after that, again began the chaotic situation in that relationship. या आणि ज्या वेळेला ब्रदर म्हणतात की मी प्रभूमध्ये नव्हतो त्यावेळेला माझं पण कुटुंब असं अनगॉडली होतं, म्हणजे देवापासून देवासारखं किंवा दैवी प्रेमाने चालत नव्हतं. The marriage was a total, what do you say, total chaos. Yeah. And I would think, where did I get this woman who is all the time in prayer? I was a person of the club, and I would love my wife to come with me. You understand? But she was never ready to step in that direction. So I thought I got a wrong mate in my marriage. Where did I get married to this girl? या आणि ब्रदर म्हणतात की माझं वैवाहिक जीवन प्रचंड असं गोंधळामध्ये होतं, कारण ब्रदर म्हणतात की मी स्वतः क्लबमध्ये जाणारा माणूस होतो आणि माझं जीवन असं एकदम छंदी होतं. पण माझी पत्नी मात्र एकदम प्रेयरफुल बाई होती, प्रार्थनेची स्त्री होती. मग त्यांना असं वाटायचं की कुठून ती मला भेटली, कारण ते तिला क्लबमध्ये वगैरे घेऊन जायला तिच्यावर सक्ती करायचे, पण ती मात्र कुठेच यायला तयार नसायची आणि म्हणून ब्रदर विचारात पडायचे. पण जेव्हा त्यांच्या नव्याने जन्म झाला, बॉर्न अगेन, त्यावेळेला त्यांची पहिल्यांदा वागणूक बदलली. जेव्हा ते देवाच्या शब्दाप्रमाणे वागायला त्यांनी सुरुवात केली, चालायला, तेव्हा त्या सगळ्या गोष्टी मात्र बदलल्या. येस ब्रदर. But still, the relationship was complicated. तरी सुद्धा त्यांचं जे नातेसंबंध होतं, पती पत्नीचा संबंध, तो गोंधळाचा होता, गुंतागुंतीचा होता. So now I've reached another phase of understanding that I'm the head, I'm the leader. आणि मग आता दुसऱ्या लेवल अंडरस्टँडिंग, म्हणजे समजुतीची दुसऱ्या स्टेपला ते पोहोचले, की त्यांना वाटलं की मी कुटुंबाचा मेन नेता आहे. या Because I read there, man, you are the head of the family. हा, त्यांनी बायबल मध्ये वाचलेलं होतं की पुरुषांनो, तुम्ही तुमच्या कुटुंबाचे मस्तक आहात. And because I'm the head, now I rule in the house. आणि त्यांना असं वाटायचं की ते मस्तक आहेत कुटुंबाचं, म्हणून ते घरामध्ये राज्य सत्ता चालवायचे. So am I meeting according to the need, or I'm putting in something else which God has not allowed in this relationship? मग आता मी जो वागतो आहे, माझ्या नातेसंबंधाची गरज आहे त्याप्रमाणे वागतो, की प्रभूने जे सांगितलंच नाहीये नातेसंबंधामध्ये, अशा गोष्टी मी करत होतो. So when I became extreme on the other side, even though I am a doer of the word, not understanding the function right, now came another chaos in the marriage that nearly broke my marriage completely. आणि जरी ते देवाच्या शब्दाप्रमाणे चालत होते, मात्र जे कुटुंबामध्ये जी गरज होती त्याप्रमाणे ते वागत नव्हते, सत्ता चालवत होते, आणि त्यामुळे माझं जे कौटुंबिक संबंध अजून धोक्यात आला आणि अजून गोंधळ निर्माण झाला. So now began a situation that I said, if you don't follow me, then you can leave the house and get out of my house. This house belongs to me. आणि त्याने त्याच्या पत्नीला सांगितलं की जेव्हा हे बघ, तुला जर मी सांगतो तसं वागायचं नसेल तर ते घर सोडून तू आता निघून जा त्या घरातून. So after 4 months, the exams got over. I tell you, the women are very smart. She did not take action at that time. We men always want to take action at that moment. She kept her mouth shut, waited till the 4 months. When the 4 months were over, on the day the exam got over, that very day, the packing began. आणि म्हणतात की स्त्रिया खूप शहाण्या असतात. जेव्हा मी तिला सांगितलं की घर सोडून निघून जाते, तेव्हा ती गेली नाही. तर मग 4 महिन्यानंतर मुलींच्या परीक्षा संपल्या, त्यावेळेला तिने सगळं पॅकअप केलं आणि मग ती निघून गेली. The day the exams got over, that day morning, my mother-in-law and sister-in-law came home, and I thought they have come on vacation because the children have got holidays. The grandma has come to meet the grandchildren. I welcome them. आणि ज्या दिवशी आमच्या मुलींच्या एक्झाम संपल्या, तर सकाळी माझी सासू आणि माझी साडी, त्या दोघी जणी मला वाटलं वेकेशनसाठी आमच्या घरी आल्या, कारण मुलींच्या परीक्षा संपल्या होत्या. तर आजी तिच्या नातवंडांना भेटण्यासाठी आली आहे असं मला वाटलं. And I saw the bags getting packed. पण मला असं दिसलं की बॅगा सगळ्या भरायला सुरुवात झाली होती.
So I said, where are you going? मी विचारलं, "कुठे चाललेत तुम्ही?" She said, do you remember on this day you said this to me? तिने सांगितलं, "तुला आठवतं का? अमुक-अमुक दिवशी तू मला असं-असं सांगितलं होतं." On that day when I said, I was feeling so proud. ज्या दिवशी मी तिला असं सांगितलं होतं, "तू निघून जा," त्यावेळेला मला किती असं गर्विष्ठासारखं वाटत होतं. Because I knew when I was a bad man, she had not gone. How will she go now? आणि मला असं माहित होतं, की मी जेव्हा वाईट वागत होतो, त्यावेळेला पण ती मला सोडून गेली नाही. मग ती आता कशी मला सोडून जाईल? So I had used threat to get her in my kabja. या आणि तिला माझ्या कब्जात ठेवण्यासाठी मी धमकीचा वापर केला. Thinking that fear will give this relationship and she'll be always submissive to me. आणि मला असं वाटलं, की भीतीमुळे हे जे माझं नातेसंबंध टिकून राहील आणि ती नेहमीच माझ्या आज्ञेमध्ये राहणार. So when she was going, I said, when I told you that day, I did not mean what I said. आणि जेव्हा ती जायला निघाली, तर मी तिला सांगितलं, की त्या दिवशी जे काही मी म्हणायचं होतं, तसं मला खरोखर सांगायचं नव्हतं. So she said to me, preacher, life and death is in the power of the tongue. In my whole life, I had never ever brought the word to my mind that I want a divorce or a separation. And that's why, till I did not bring it to my mind, it never went into an action. But the day you spoke it, it was you who gave me the word to think about it. And that's why I took the corresponding action for the seed that you sowed, which I did not sow. Now is the time, after 4 months, the harvest has come for you to reap. या आणि तिने मला सांगितलं, Isn't the woman very sharp? आणि तिने सांगितलं, की तू प्रीचर आहेस आणि तुला माहित आहे, की जीवन आणि मरण हे तुझ्या जिभेवर ठेवलेलं आहे. ज्या वेळेला परिस्थिती वाईट होती, तेव्हा पण मी कधी घटस्फोटाचा विचार केला नाही. मात्र तू जे आता बोललेला आहे, जे शब्द तू पेरलेले आहेत, त्याचा हंगामाची वेळ झालेली आहे. 4 महिने झाले ते शब्द बोलून आणि आता तुझी वेळ आलेली आहे. तो हंगाम घेण्याची, ते पीक आता आलेलं आहे. My next line was, when I was in the clubs, when I was doing all those 30 things, you never left me. Why do you leave me now? I've changed in every way. या आणि ब्रदर म्हणाले, मी तिला सांगितलं, माझे शब्द असे होते, जेव्हा मी इतकं वाईट जीवन जगत होतो, क्लबमध्ये जात होतो, तेव्हा तू मला सोडून गेली नाही. मग आता मी सगळ्या बाबतीमध्ये बदलले आहे. मग आता असं का करतेस तू? I stopped everything. मी प्रत्येक गोष्ट सोडलेली होती. These were her words. तिचे शब्द असे होते. When you were going to the club and you were doing those things, you knew you were wrong. या आणि जेव्हा तू क्लबमध्ये जात होता, सगळ्या गोष्टी वाईट करत होता, त्यावेळेला तुला माहित होतं, की तू चुकीची गोष्ट करतोयस असं. But today you are doing wrong, but you do not know that you are wrong. You think you are right. आणि आज जेव्हा तू चुकीची गोष्ट करतोय, तेव्हा तुला कळत नाही, की तू चूक करतोय आणि तुला असं वाटतं, की तू बरोबर आहेस. Do you know who is a dangerous man? She said to me. मग तिने मला विचारलं, की तुला माहित आहे का जास्त धोकादायक कोण आहे? A person who is doing wrong and he thinks he is right is the most dangerous man, because there is no chance for him to ever repent and make a correction. या एखादे माणूस जो चुकीची गोष्ट करत असतो आणि त्याला काय वाटतं, की तो बरोबर करतोय, हा अतिशय धोकादायक माणूस असतो. कारण तो कधीच पश्चाताप करणार नाही आणि तो मागे फिरणार नाही, कारण त्याला वाटतं, की तो बरोबर करतोय. She said this, I still love you, तिने सांगितलं, की मी अजूनही तुझ्यावर प्रेम करते. but I don't love the things that you do. And therefore, I will wait for you to change and we will be back together. I'm not going to divorce you. I'm not going to separate you. I'm not hating you, but I'm leaving you for a moment so that you make your correction, come to realize and take the right measure. We'll be back again.
या आणि तिने सांगितलं की मी अजूनही तुझ्यावर प्रेम करते आणि मी काही डिवोर्स काही घेणार नाही, आपण एकत्रच राहूया, परंतु तू पण आता योग्य पावलं उचल, योग्य निर्णय घे, आपण पुन्हा एकत्रच राहू. I was such a foolish man मी इतका मूर्ख मनुष्य होतो because I thought prayer can change my marriage without my correction. आणि मला असं वाटलं की कुठल्याही प्रकारची सुधारणा न करता फक्त प्रार्थनेमुळे माझा वैवाहिक संबंध पुन्हा चांगले होतील. Today I can say, if a person is putting salt and praying to God, make my coffee sweet, it will never become. God will say, good that you are praying to me. Let me give you wisdom. Stop putting that salt and start putting sugar. Everything will be all right. But what was I saying? My life, what I'm living is right. But you change her. Change the salt. आणि मग अशी लोकांना काय वाटतं की फक्त प्रार्थना करून जीवन बदलेल, पण प्रभू काय म्हणतो, जर मला कॉफी स्वीट करायची असेल तर मला साखरच टाकली पाहिजे, तिकडे मीठ टाकून चालणार नाही. मग अशा प्रकारे मी मात्र माझं जीवन तसंच होतं, मी कुठल्याही प्रकारची सुधारणा करत नव्हतो आणि मला असं वाटतं Because in me is I'm doing this, I'm doing this, I'm doing this, I'm doing this. I left this, I left this, I left this. So I'm right. Then why is she not changing? या आणि मला असं वाटत होतं की मी हे करतो, मी ते करतो, मी ते करतो आणि मी सगळ्या चुकीच्या गोष्टी थांबवलेल्या आहेत, मग ती माझ्या बरोबर काय राहत नाही. By now I'm preaching, I'm giving retreats, I'm going to so many places. आणि तोपर्यंत मी प्रीचिंग करत होतो, मी लोकांना रिट्रीट्स देत होतो वेगवेगळ्या I was ठिकाणी even coming to Vasai, yaar. आणि तेव्हा मी वसईला पण येत होतो. या And you were seeing all those signs and wonders happening. आणि आम्ही सगळे बघत होतो ब्रदरच्या हातातून अद्भुत चिन्हे घडताना. And my wife has left me. आणि मग ती का आता मला सोडून जात आहे. So I decided that I'll go to Pota and pray for 1 month, fasting and praying. I will see how she doesn't come. आणि She मग has to come. मी निर्णय घेतला की मी पोट्टाला जाईल, तिकडे मी 1 महिना प्रार्थना आणि उपवास करेल आणि मग मी बघेन ती कशी येत नाही ते. She'll have to come. तिला यावंच लागेल. Faith moves mountains. कारण विश्वास जो आहे तो पर्वतांना देखील हलवतो. So faith will move my wife from Bangalore to Bombay back. आणि माझा विश्वास जो आहे माझ्या पत्नीला परत एकदा बँगलोर मधून मुंबईला घेऊन येईल. Praise God. प्रेज गॉड. I finished 1 month fasting and praying. मी 1 महिना उपवास आणि प्रार्थना संपवली. Came back from the retreat to Bombay रिट्रीट मधून पुन्हा मुंबईला परत आलो. and kept my neck stretching. नेक्स्ट Stretching my neck to see. या माझं मान जी आहे ती अशी लांब करून मी इकडे तिकडे बघत होतो सगळीकडे. When is she coming? तिची वाट बघत होतो की ती कधी येईल. Praise God. प्रेज गॉड. Praise God. प्रेज गॉड. I said, praise God. प्रेज गॉड. Before the school can start, I believe that she'll come. आणि मला वाटलं की शाळा सुरू व्हायच्या आधीच माझी पत्नी नक्कीच घरी येईल, She never came. पण ती आली नाही. That was the time a question came to my mind. Why did not my prayer work? या आणि मग त्यावेळी माझ्या मनामध्ये प्रश्न उभा राहिला की माझी प्रार्थना का कार्य करत नाही. Why did my prayer did not work? माझी प्रार्थना का कार्य करत नाही. I made vision of my wife coming. Faith was at the peak. आणि मी माझे विजन तयार केलं की माझी पत्नी मुलीला घेऊन परत येत आहे आणि माझा With faith, I'm opening deaf ears. मी विश्वासाने लोकांचे बहिरे कान उघडत होतो. But with my faith, I can't get my wife back. पण विश्वासाने माझ्या पत्नीला मी परत आणू शकत नव्हतो. My faith was totally not working when it came to my wife. माझा विश्वास माझ्या पत्नीच्या बाबतीत कुठलंच कार्य करत नव्हतं. So I began to dig into the Bible to find why. मग मी बायबल मध्ये शोधायला सुरुवात केली, असं का. And God led me to 1 Corinthians chapter 13 verse number 4 to 8. आणि प्रभूने मला नेलं पहिले पत्र अध्याय 13 वचन 4 ते 8. प्रीती. And I began to read. आणि मी वाचू लागलो. And there I found a verse where God is saying, love does not insist its own way. या आणि मला तिकडे वचन मिळालं की
प्रीती जी आहे ती नेहमी स्वतःचा हेका धरत नाही किंवा स्वतःच खरं असं सांगत नाही कधी. And I found in Galatians 5:6, faith works through love. आणि मला गलितिकरा अध्याय पत्र 5:6 मध्ये सापडलं की विश्वास हा प्रेमाच्या द्वारे कार्य करतो. So I could not understand, and I said, God, can you give me an example for that? आणि मग मी प्रभूला मला ते समजलं नाही. मी प्रभूला सांगितलं मला एखादं उदाहरण दे प्रभू त्यासाठी. So he said, do you love your wife? मग त्याने मला विचारलं की तू तुझ्या पतीवर प्रेम करतो का? I said, yes. मी सांगितलं हो. He said, no. तो प्रभू म्हणाला नाही. I said, yes, that's why I left my business. I left everything and I went for 1 month to get her back. मी सांगितलं मग त्यासाठीच तर मी 1 महिना सगळं काही सोडलं आणि तिथे निघून गेलो आणि माझी बॅग घेऊन मी गेलो होतो. So God said, you don't love your wife. प्रभू मला म्हणाला की तू तुझ्या पत्नीवर प्रेम करत नाही. Because faith will work only through love. कारण विश्वास जो आहे तो फक्त प्रेमाच्याच द्वारे कार्य करतो. The love that you are talking is about a human love. आणि ज्या प्रेमाबद्दल तू बोलतोस ते मानवी प्रेम आहे. I'm not talking about marriage is running through a human love. Marriage operates through a God kind of love. आणि मी असं म्हणतच नाही की लग्न जे आहे ते मानवी प्रेमाने चालतं, तर ते ईश्वरी प्रेमानेच चालतं. And God kind of love does not demand, does not control, does not insist his own way. आणि जे ईश्वरी प्रेम आहे ते कधीच डिमांड करत नाही, मागणी करत नाही आणि स्वतःच्याच हक्काने हेक्याने चालत नाही. So he said, most of the time, whose desires were you functioning on? प्रभूने मला विचारलं की खूप वेळा तू कोणाच्या इच्छेप्रमाणे चालत असतो. What I want. जसं मला हवं आहे तसं. Then I said, I'm the head. Didn't you say that? There was a big argument that day. आणि प्रभू बरोबर माझा खूप वाद झाला कारण मी त्याला सांगितलं तुला दिसत नाही का वचनामध्ये तू लिहिलेलं आहे की मी मस्तक आहे कुटुंबाचे. So if I'm the head, who is supposed to make a desire? मग जर मी मस्तक आहे तर मग इच्छा कोणी करायची? So he said, you can make a desire, but you don't insist your way. You insist my way. आणि प्रभूने मला सांगितलं की तुझी इच्छा तू नक्की कर, परंतु तुझ्या मार्गाने नाही तर माझ्या मार्गाने. So I said, can you give me an example? मग मी त्याला विचारलं प्रभूला की मला एखादं उदाहरण देशील का? Oh, the example he gave, I nearly shook. आणि जे उदाहरण मला प्रभूने दिलं त्याने खरोखरच मी हादरून गेलो. He actually showed me a doormat. त्याने मला पायपुसणं दाखवलं बाहेरचं. And on that was written welcome. त्याच्यावर लिहिलं होतं वेलकम, सुस्वागतम. And he said, the day you become like that, everything will get restored. आणि त्याने प्रभूने मला सांगितलं ज्या दिवशी तू तसा बनशील सगळं काही व्यवस्थित होणार. He said, when do you see a doormat attacking the person who stamps on him? या आणि त्याने विचारलं की कधी तुला असं दिसलंय का की जेव्हा पायपुसण्यावर एखादा माणूस उभा असतो आणि ती पायपुसणं त्याच्यावर पाय झटकते. झटकते रे, घू लागलेला तो तिकडे साफ करतो. नाही करता? हो करतो बरोबर. सगळं पोसून टाक. हे पीटर करत नाही का रे बाबा? करतो बरोबर बोलता तुम्ही. तिची जागा तीच असते ना. घ्यायचं ना, घाण घ्यायचं ना. हो सगळं पाय पुसायचे, माती. आणि आफ्टर दॅट इट इज रिटर्न वेलकम. परत ये आणि परत साफ कर. बरोबर. And the Lord said, आणि प्रभू if मला you make your relationship जर तू the तुझं doormat, okay, for my sake, everything in your life will change. प्रभूने मला सांगितलं की जर तुझं नातं तू त्या डोरमॅट सारखं केलं, पाय पुसण्यासारखं, तर सगळं काही व्यवस्थित होईल. You will never see a doormat attacking the person. कारण एखादी पायपुसणी कधीच त्याच्या जो पाय पुसतो त्याच्यावर हल्ला करत नाही. So I said, okay. मी सांगितलं ठीक आहे. Then next time he showed me a dead dog on the road. अपना बंबई में तो मरा हुआ कुत्ता रास्ते पे बहुत बार दिखता है, नहीं दिखता? हाँ. You're from Dubai? That's why in India you see very common dead dog on the road. Yeah. इसको लेके नहीं गया इंडिया? आणि मैं दुबई वाला है ना. हाँ.
भारतामध्ये बाबा आपण इंडिया वाला है, बच्चा दुबई वाला है. अच्छा तो इधर कुत्ता स्ट्रे डॉग नहीं दिखता है. उधर अपने इधर तो पैदा भी उधर ही होता है, खाता भी है, बड़ा भी होता है और मरता भी उधर ही. घरी. येस ब्रदर. आणि आपण इंडियामध्ये पाहतो की जे पुढच्या वेळेला प्रभूने मला मेलेला कुत्रा दाखवला, तो पण रस्त्यावरचा. येस ब्रदर. So I was driving a car and I brought very close to him. His eyes were open and I thought he's just lying down there. अरे हॉर्न बजाय सब बजाय, वो हिलता ही नहीं है. आणि ब्रदर कार मध्ये होते आणि त्यांना वाटलं की कुत्रा झोपलेला आहे, तर कुत्र्याचे डोळे वगैरे सगळे उघडे होते. ब्रदरने खूप हॉर्न वाजवला पण तो हलतच नव्हता. And then I found this fellow is dead. मग मला दिसलं की समजलं कुत्रा मेलेला आहे. And God said, can you become like him? प्रभूने सांगितलं तू तसा त्याप्रमाणे होशील का त्याच्यासारखं. Go and kick him. Does he bark? Does he bite? Does he chase you? त्याला जर तू जाऊन लात मारली तर तो तुला भुंकेल का, तुझ्या मागे पाठलाग करेल का, तुझ्या मागे येईल नाही. So he said, how many times did you bark at home? मग तू तुझ्या घरामध्ये किती वेळा भुंकत असतो. How many times did you beat your wife? किती वेळा तुझ्या पत्नीला तू मारत असतो. How many times you showed a teeth with threat? तुला करतो की नाही? ए पीटर करतो की नाही रे? हो हो करतो ना. हे काय लोक मांडल्यावर बोलत करतो. नाही. या लोकांना लाज वाटते. लाज वाटते. आम्ही करतो बरोबर. ए रिश्ते में करता है कि नहीं बर्नर्ड? ए हंसना मत, दांत दिखाए कि नहीं कभी? दिखाया ना. पीटर ही दिखाए. ये लोग सब संत लोग है. ये लोग का नाम डाल दे. संत. सेंट बर्नर्ड, सेंट मॉर्गन आणि सेंट सिल्विया. Brother never asked me. फोटो काढून ठेवा. फोटो लावा. Male dominates. हा सिल्विया तू केलं की नाही? मिशेलला विचारायला लागेल. Daughter, did I do? उसके साथ नहीं किया बोलती है. मॉडर्न के साथ किया है. So the Lord said, the day you become a dead dog, you will be an excellent person in life. या आणि प्रभूने मला सांगितलं की ज्या दिवशी तू त्या मेलेल्या कुत्र्यासारखा होशील, त्या दिवशी तुझ्या लाईफ मध्ये तू एकदम उत्तम चांगला माणूस बनणार. And my journey began. आणि माझा प्रवास सुरू. हालेलुया. And then I said, God, when is she coming back? मी प्रभूला विचारलं, प्रभू माझी पत्नी आता कधी परत येईल. 7 months are over, yeah. 7 महिने निघून गेले And not a single phone call. आणि एक फोन कॉल पण मला केला नाही. कुठे शिप पण दिसत नाही. दर्यामध्ये कुठे गेलीये? समुद्र. सिल्विया तू हसते माझ्या अशा वातावरण मध्ये? मिशन इज So Michelle is laughing, that's why you are laughing. So Michelle is crying, you are crying. You can hear her sound, brother. It's not mine. अच्छा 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 असं आहे. पण दात तर तुझे दिसतात. बिल तिचे नावावर पडते. दुसरे काय आहे ना, काय हरकत नाही. बिल तिचे नावावर पडते. हरकत नाही पीटर, असं होते रे बाबा. ओके ओके. 7 months ऐसा भी होता है. From the dead dog, when you saw the dead dog, and then incident after that 7 months. Yes, brother. हो. So I'm practicing and practicing and practicing, and one day the Lord asked me a question. ओहो. आणि एके दिवशी प्रभूने मला प्रश्न विचारला, Are you doing all this so that your wife comes back? सगळं तू अशासाठी करतोय का की जेणेकरून तुझी बायको परत यावी, Or are you doing because you love me? की तू माझ्यावर प्रेम करतो म्हणून हे सगळं करतो. Today you have to decide for what reason you are doing this. आज तुला ठरवावं लागेल तू हे कशासाठी करतोय. And I said, Lord, because I love you, whether she comes back or not, I will never ask you. I'll do it for you. मी सांगितलं, प्रभू मी तुझ्यावर प्रेम हालेलुया. करतो. माझी पत्नी येऊ परत येऊ की न येऊ, पण मी हे तुझ्यासाठी करतो आहे. And when I said that, सब पूरा ship दिखने लगा. आणि मग मला हळूहळू सगळी शिप दिसायला लागली. Phone call आया. Praise God. So all this time I was doing for her sake. आणि एवढा सगळा काळ मी फक्त तिच्यासाठी हे सगळं करत होतो. So when I got the focus out and did it for Jesus, the call came. या आणि ज्या वेळेला मी तिच्यावरचा फोकस बाजूला केला, प्रभू येशूवर लक्ष ठेवलं आणि मला फोन कॉल आला. Hello. हॅलो.
when you first got that call, what will happen? तुम्हाला आ पहिल्यांदा गया, आ गया, गुड न्यूज आ गया, काम हो गया, बोल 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 बोल. आणि जेव्हा तुम्हाला पहिल्यांदा असा फोन कॉल येईल एवढ्या महिन्यानंतर, तेव्हा तुम्हाला काय वाटेल की आता तुमच्यासाठी गुड न्यूज आलेली काम झालं. आहे. And she said to me, तिने मला सांगितलं I am thinking of going out of my mama's house. की मी माझ्या मम्मीच्या घरातून आता बाहेर पडण्याचा विचार करते. Tell me. दुसरं घर गेलं. And I've decided to take a place in Bangalore. आणि मी दुसरं घर बँगलोर मध्ये जागा घ्यायचा विचार करत आहे. Now, if a woman is given a house, will she ever come to Bombay? जर एखाद्या स्त्रीला तिकडे घर मिळालं बँगलोरला, तर ती परत येईल का मुंबईला? नो. Bernard and Morgan and Peter, why does a woman call me when she has already decided to take a place in Bangalore? That was a notice to you. Huh? That was a notice. So, Bernard, It's like the final call. Like I'm now. This is the last. कितना भोला लोग है रे बाबा. She wants वो you. गांव में पैदा हुआ वैसे ही गाउटा नहीं है रे. She wants you to come and take her. Stay with her. अरे बाप रे, तुम लोग क्या यार. हमारा बम्बई वाला बोलेगा क्या तुम लोग गांव में, तुम लोग बॉम्बे के बाहर है ना, इसके लिए. जो पैसा बॉम्बे के अंदर है ना वो बोलेगा ये कॉल कर रही है क्योंकि पैसा हा. Okay. हाँ ऐसा होगा शायद. नया घर के लिए. हाँ पोटगी को आलू. बोला था मैं नोटिस दिया आपको. तू तो बराबर घुमा रहा है रे. ये नोटिस दिया, अरे ये नोटिस बोलेगा तो नोटिस काय के लिए दिया? पैसा मांगता है. Okay. Now, if I give her the money, will she come back? No. जर मी तिला पैसे दिले तर ती परत येईल का? नाही. So I'm going to tell her, listen, I understand whatever has happened. Now you come back. Come on. ऐसा मैं फोन पे बोलने वाला है. Come back. मेरे मुंह से क्या निकला मालूम है? Okay, send me the account number. I'll send you the money. या आणि मी पत्नीला असं सांगायचं की तू परत ये, तर मी काय माझ्या तोंडातून निघालं की मला अकाउंट नंबर पाठव, मी तुला पैसे पाठवतो. And the Lord said, love does not insist its own way. आणि प्रेम, प्रभू मला म्हणाला की प्रेम जे आहे ते कधी स्वतःच्या मार्गाचा हेका धरत नाही. असं Give it to her. You give it to her. आणि तू तिला दे पैसे. So I sent the money. मी तिला पैसे पाठवले. So a place for deposit, a place for furniture, सब भेज दिया. आणि सगळे डिपॉझिटचे पैसे, फर्निचर साठी पैसे सगळे पाठवले. Who sent? Hello, who sent? कोणी पाठवले पैसे? I. मी पाठवले. So now that house belongs to whom? मग ते घर कोणाचं झालं? Yours. And I'm already saying, now Lord, is the chance for me to go. And the Lord says, no, you go, everything will get destroyed. आणि मी सांगितलं प्रभू आता ते घर मी पैसे दिले म्हणजे माझंच झालं, मग आता मी तिकडे जाणार. प्रभू म्हणाला नाही, तू जर तिकडे गेलास तर सगळं उद्ध्वस्त होणार. By now my frustration started. आता मी खरोखर निराश व्हायला सुरुवात झाली. And I said, I give the money, I pay the rent, I pay the monthly, I pay all this, and yet I don't get. Is the devil talking to me all this time or God talking to me? आणि मी सांगितलं प्रभू मी सगळे पैसे, मी महिन्याचं बिल भरतो, मी पैसे दिले, फर्निचर घेतलं, सगळं पैसे दिले, मग आता तरी पण मी तिकडे जायचं नाही का त्या घरी? मग माझ्याशी प्रभू बोलत आहे की सैतान बोलत आहे? I literally asked God, can you give me an explanation? मी प्रभूला खरोखर विचारलं की प्रभू मला याचं स्पष्टीकरण देशील का? He gave me an explanation and I said, yes, Lord, you are right. प्रभूने मला ह्याचं स्पष्टीकरण दिलं. मी सांगितलं हो प्रभू तू बरोबर आहेस. So we'll continue the story tomorrow. आपण ही स्टोरी उद्या Not today. करूया. अरे तुझी बायको तुझ्या बरोबर आहे ना रे बाबा? आहे ना, व्यवस्थित तर आहे. तुला माझी स्टोरीची काय आवश्यकता आहे? म्हणजे रात्री आम्ही तसं प्लॅनिंग करू ना. बाहेर जायचं प्लॅनिंग करणार रे पीटर.
ते काय brother? बँगलोरला जायचं. नाही का बे? So we'll continue the story tomorrow. हा, आपण उद्या स्टोरी बघूया. बघ सीधे बघ किती थंडी आहे. Yes, जो sir. बोला वैसे ही करेगा. Love does अं, not insist his own way. Brother, we have a prayer session after this. हा त्यासाठी स्टोरी नको. अच्छा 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 अच्छा. हा. Okay, 1 minute only. I'll finish the story. Okay. The Lord said, will a farmer ever sow a seed in summer? या आणि प्रभूने मला प्रश्न विचारला की एखादा शेतकरी कधी उन्हाळ्यामध्ये बी जमिनीमध्ये पेरेल का? नो. I said, never. The Yes, seed will be destroyed. मी सांगितलं कधीच नाही, कारण बी नाश पावेल तिकडे. He said, now it's your summer season. Don't even think of going there. आणि प्रभूने मला सांगितलं आता तुझा उन्हाळा सुरू आहे म्हणून तिकडे जाण्याचा विचार पण करू नकोस. Wait for the right season. योग्य ऋतूसाठी वाट बघ. Even if the seed is good but planted in a wrong season, everything will go bad. आणि जरी बी चांगलं असलं पण ती चुकीच्या हंगामामध्ये लावली गेली तर सगळी बी नष्ट Wait होणार. for your season of rain to come. तुझ्या पावसाळ्याच्या ऋतूसाठी तू थांबून राहा. So after one month or so, 2 months might be, I went to Mysore for a retreat. आणि नंतर मी 1-2 महिन्यानंतर एक म्हैसूरला रिट्रीट साठी गेलो होतो. So to come to Bombay, you have to pass through Bangalore. आणि मुंबईला येण्यासाठी तुम्हाला बँगलोर मधून यावं लागतं. So I reached Bangalore at 5 o'clock in the evening to take my bus at 9 o'clock. आणि मी बँगलोरला पोहोचलो संध्याकाळी 5 वाजता. माझी बस होती रात्री 9 वाजता. So I had 4 hours. माझ्याकडे 4 तास होते. So I called up my wife and said, can we meet up somewhere? I'm in Bangalore. मग माझ्या पत्नीला फोन करून विचारलं की आपण कुठेतरी भेटूया का? मी बँगलोर मध्ये आलो आहे. So she said, no, I'm not coming anywhere out. You come home. I'll send you the address. तिने मला सांगितलं की मी बाहेर कुठेच येणार नाही, तू घरी ये, मी तुला पत्ता पाठवते. When she said that, I said, Lord, she's calling me home. He said, today is your rainy day. या आणि मी सांगितलं, प्रभू Praise तुझ्यासाठी फुल्ली की Peter, तुला काय झालं? ए, Peter, तुला काय झालं रे? हंगाम चालू आला तुमचा. बी लावायचा टाइम आला ब्रदर पीटर. हा. Because he's a farmer, no. या हो. या आता लावा. So I went home मी and the घरी situation was very, very tense. Nobody is talking to anybody. Everybody is quiet. And after 1 hour or so meeting, she said, come, let's have dinner. या आणि आम्ही घरी गेलो तर सिच्युएशन चल, मला टेन्स होती. म्हणजे वातावरण एकदम टेन्स होतं. आणि मग थोडा वेळ बसल्यानंतर तिने सांगितलं तासाभरानंतर की आता आपण एकत्र जेवण घेऊया. Imagine after so many months you are eating the wife's hand food. तुम्ही कल्पना करा इतक्या महिन्यानंतर तुम्ही बायकोने स्वतःच्या हाताने बनवलेलं जेवण खाणार आहात. Arey Baba, I was licking my fingers. मी असं बोट चाटत चाटत जेवत होतो. And I finished my food and I ready with the bag to go. आणि माझं जेवण संपलं आणि मी आता माझी बॅग घेऊन जाण्यासाठी निघालो. She said, why don't you stay tonight? तिने सांगितलं तू आजची रात्र तू थांबत का नाही इकडे? So I said, Lord, she's telling me to stay. Should I go or stay? I said, no, I have to go or stay. The Lord said, this is your season. Don't leave the opportunity. Oh. आणि मी घड्याळ बघितलं. मी कोण होता तो? Peter? पीटर पीटर इज हॅपी ब्रदर. आणि मी प्रभूला विचारलं की प्रभू ती मला थांबण्यासाठी सांगत आहे तर मी थांबू की जाऊ? प्रभूने मला सांगितलं अरे हाच तुझा हंगाम आहे, ऋतू आहे. सो यू वेटेड. आणि ब्रदर तिकडे थांबले. From that day till today, I'm staying there. आणि त्या दिवसापासून आजच्या दिवसापर्यंत ब्रदर बँगलोर मध्येच राहत आहेत. So the Lord taught me a good lesson. Faith works through love. आणि म्हणून प्रभूने मला एक चांगला धडा शिकवला की विश्वास हा प्रीतीच्या द्वारेच कार्य करतो. So after that, my topics changed from faith to love. मग त्यानंतर माझे सगळे प्रीचिंगचे टॉपिक्स बदलले. विश्वासावरून प्रीतीकडे आलो. Praise God. Amen. We'll do the closing prayer in 2 minutes, in 2 lines, and we'll find up, and tomorrow we'll continue. Okay.
आता तुला माहित पडलं का पीटर? येस, एकदम परफेक्ट. आता काय करणार रात्री? त्या सगळं प्लॅनिंग करणार. प्लॅनिंग कर. बॅक करणार. पीटर, तुझी बायको तुझ्या बरोबर आहे, तुला कसली प्लॅनिंग करायची आहे? ती करायला लागते ना प्लॅनिंग, तुम्हाला माहित अच्छा अच्छा, नाही. आर्ग्युमेंट नको. चल बाबा, क्लोजिंग हो. ब्रेक. येस ब्रदर. या पिता पुत्र आणि पवित्र आत्मा यांच्या नावे आमेन. आमेन. स्वर्गीय पिता, आम्ही तुझे आभार मानतो प्रभू. आजच्या ह्या वेळामध्ये आम्ही खूप काही गोष्टी शिकलो प्रभू. आणि एखाद्या पती जेव्हा प्रभूकडून तुझ्याकडून प्रेम स्वीकारतो आणि तो पत्नीला प्रेम देतो, तो देणारा आहे आणि पत्नी स्वीकारणारी आहे प्रभू. आणि पत्नी सोबत मुलंही स्वीकारत असतात प्रभू. प्रभू, जेव्हा ही आज्ञा आम्ही पाळतो, जी तत्व तुझ्या राज्यासाठी, तुझ्या निर्मितीसाठी तू निर्माण केली आहे, त्या तत्वाप्रमाणे आम्ही जीवन जगतो प्रभू. आमचं जीवन अधिक सुंदर होऊन जातं प्रभू. त्याचप्रमाणे आज प्रभू ब्रदर जॉन्सनची टेस्टिमनी देखील आम्ही ऐकली प्रभू. आणि तो आमच्या प्रत्येकासाठी प्रभू हे सुंदर सुंदर पती, सुंदर पती दिलेला आहे. हे सर्व प्रभू तुझ्याकडून आम्हाला मिळालेलं आहे. त्या सर्व गोष्टींबद्दल आम्ही तुझे आभार मानतो. आजच्या सेशन बद्दल मी तुझे आभार मानते प्रभू. अनेक गहन गोष्टी, विशेषतः वैवाहिक संबंधातले जे गहन गोष्टी आहेत, रहस्य आहेत, त्या आज तू आम्हाला ब्रदर जॉन्सन द्वारे शिकवल्या आहेत. त्याबद्दल आम्ही तुझे आभार मानतो. संपूर्ण टीम प्रभू मी तुला समर्पित करते. ब्रदर जॉन्सन, सिस्टर जोसेन, सिस्टर मरीना आणि ब्रदर जूड प्रभू, ह्यांना देखील मी तुझ्या हातामध्ये समर्पित करते प्रभू. त्यांना तू अगोदरच आशीर्वादित केलेला आहे प्रभू. त्यांना उत्तम आरोग्य दिलेलं आहे, त्याबद्दल मी तुझे आभार मानते. आणि प्रभू, हे सर्व आभार मी प्रभू येशूद्वारे ही प्रार्थना प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने करतो. आमेन. आमेन. आमेन.